आणि तिथे तुझे बसायला घरी एक मित्र रूपाने करून करत आहे. या सर्व संधी आणि भावात मात्र सत म्हणून जातात. ज्यावेळेला आमचा किती गरज असतात त्याविषयी तुझ्या पवित्र सत्य शिकून देतात आमचे कार्यक्रम येतात. तो आमचा कुमकदार आणि मजतदार समस्या आहे. तो आमका शिकई आमका किती गरज असा ते मात्र म्हणजे मुखात उपयोगांच्या स्वतः घालता सांगत अस तुझे उतार हरी एक अद्भुत कोणाने तीर्थाच्या स्वतः घालता प्रत्येक जण आम्ही तो गार घालता तुझ्या कृपे खातीर आणि कापुरी खातीर आणि फाटल्या वर्सांतले स्वरूप करा स्वतः मी तो गार घालता परत या नव्या वर्सांत तुझे उतरा सांगता आम्ही आमचे जीवित जीवन भाषेता आणि तो आमका कुमक कर पवित्रात्म्या कसे स्वतःचे उतार स्वीकार करून आमच्या जीवितांत खऱ्या रूपात घालणं आमची चिंता बदलवणं तुझ्या राजांत 100 वाट्याने फळ देऊन गो आमका फवकतचे स्वतः घालता सांगत अस तू किती आमका शिकयत आहे आमचे ते मात दवर नसताना हेरांकीत वेळ शिकून आमका फव केल्यापासून तू ते धैर्य तुझी कृपा दिल्यापासून आम्ही तुझ्या घालता सगळ्यांनी तुझे राज प्रगट करून जाऊन तुझ्या नावात महिमा जाऊन मागता ईश्वर मागणी करता तुझ्या पुत्र येशू ख्रिस्तामध्ये पाहत आमेन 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 प्रेज गॉड हालेलुया हालेलुया हालेलुया. तुम्ही पहिले ऐकायला ना शिकून मुसल ऐकायला नाही कोणा नवीन फर्स्ट टाइम कोण आहे ओके तुमच्या मनात काय सवाल असा तुम्ही कडे मागण्या गेल्या आहात या कलमनी डाऊट असाल असल्या विसारी काय नाव हा कोणा म्हणजे असाल कोणी सांगितलं तुमका ती बहीण होय त्या भावा कित्याक हरी एका सवालाक जबाब एकच देवाचे उरतात ते तू विचारताना तू काय जाणार आम्ही जाणार होतो डिरेक्टली जाणार होतो कळले त्या पण विचारते काही डाऊट असल्यावर सवाल असल्यावर विचार थोड्या मासा आम्ही इथल्या मागण्या करता कित्याक देवांच्या मागण्या ऐकाना पहिली थोड्या आम्ही कुरा करता जाल्यार आमचे काही बरे पण जायना पहिली असा बी सवाल ना कोणाय की ना होय आमकां कळटा तेंचे विशय स्टार्ट करूया ते समस्या ओके नो प्रॉब्लेम ना जाल्यार आम्ही स्टार्ट करता. ओके आता आमच्या जिवितांत समस्या कशा आसा वय हर एकल्या जिवितांत आसा न्ही हा त्या समस्या वयर देव आमकां हर एक त्या समस्यांक भायर काडटा म्हणून तुमी पातयतात न्ही कितले जाण पातयतात सकट पातयतात जर तर तुमची फाती देवाच्या उतरा प्रमाणे असल्यार करेक्ट असता कळले जर तर तुम्ही फाती येता देव मग काय समस्येतून बाहेर काढता राखून रावल्यार आपल्या तुम्ही असल्या जाग्यार असतात कळले त्यातून आम्ही देवाच्या उतरा बरें फाटत पळया आमकां आमच्या समस्येतून कोण आमकां जय दिता समस्येतून कोण आमकां भायर काडटा जर शिकया न्ही ओके जोंसो 1 John 5:4 जोंसो पहिलो अध्याय पहिले पत्र 5 अध्याय 4 ओळ जॉन 1 कित्याक देवाचे भुरगे सकल संसाराचे जैत व्हरतात. पहिले काय म्हणटा कित्याक देवाचे भुरगे सकल देव संसाराचे जैत व्हरतात. तर पहिले सवाल आम्ही सकल देवाची भुरगी तर देवाची भुरगी देवाच्या उतरान बरयला सकल देवाची भुरगी संसाराचे जैत व्हरतात पूण आम्ही समस्या येताना जैत व्हरना कस येताना पिड्या येताना कित्याक
हा देवाचे उतरान बरे लागे कित्याक देवाचे भुरगे सक्कळ संसाराचेर जैत व्हरता पयली तर आमी कित्याक जैत व्हरना तर आमी देवाचे भुरगे की हा सकळ देवाचे उतराप्रमाणे कोण देवाची भुरगी जाताली तातूंत पयली वड वाचता मेळटा तुमकां पंचायत पयली वड मागीर पाटी येता 5:1 जेजू क्रिस्त म्हणून वळखता तो खरेतलो देवाचो भुरगो जेजू कोणे क्रिस्त म्हणून वळखून घेतला एनॉइटेड वन मागलो सोमी सोडूनदार तो मात्र देवाचो भुरगो कळ्ळें जेजूक स्वीकार केल्यार जेजू देव सोमी सोडूनदार वळखल्यार ते मात्र देवाचे भुरगे ते संसाराचेर जैत व्हरतात पूण संसाराक जैत व्हरिचे जाल्यार अनेक वस्तूची आमकां गरज आसा ते काय म्हणून तांदूळ बरे 1 John 5:4 आणि कंटिन्यू कर कित्याक देवाचे भुरगे सकळ संसाराचे जैत व्हरतात संसाराचे जैत म्हळ्यार आमचो भावार्थ संसाराचेर जैत म्हळ्यार ते बरे लागे आमचो देव आमचो भावार्थ तुम्ही सकळ कितें म्हळ्यार कोण जैत तांबडे संसाराचेर देवाचे भुरगे संसार जैत व्हरतात आमी विचारले खाले सवाल त्या सर समस्या जावन देव तुमकां जैत दिता की समस्या भायर करता तुम्ही फाटी येतात न्ही सकळ वयर म्हळ्यार पूण देवाचे उतरान काल बरयलां संसाराचेर जैत म्हळ्यार तुमचो जालें भावार्थ म्हळ्यार जेजून देवान जेजू मुखान ऑलरेडी जैत दिवन जाला समजलें 2000 वर्सां पयलींच हरी एक जैत दिवन जाला आता तुम्ही समस्येवर जैत व्हरता जाल्यार देव तुमकां जैत दिना जेजून कितें केला कुसार ताच्या उतराचेर भावार्थ धरल्या वरवीं त्या भावार्थान सत मानल्या वरवीं तुमकां जैत मेळटली जर तर देवूच तुका जैत दिता म्हळ्यार जायना ते कीर्तन आमी 1989 हारी बरयला एकडी काडा मागीर फाटी जाय जाल्यार कोण ते करेक्ट ना कीर्तन 1989 हांव देवाचे उसार कित्याक आमकां समस्या प्रॉब्लेम म्हळ्यार देवाचे उतार सांगता ताचे उतार सर्गार तीर आसा ते सर्गार तीर आसा म्हणटा पूण हांगा तीर आली संवसारांत ना त्या देखून आमकां समस्या कित्याक तीर आसा म्हळ्यार देवाचे उतार कितें बरयलें हरी एक आतां एग्जाम्पल दिवचें जाल्यार सर्गार पिडा आसाय मरण आसाय कश्ट आसाय ना कित्याक देवाच्या उतरा प्रमाणे ताचे उतार सर्गार तीर जाला पूण संवसारांत जावना 1989 कीर्तन 89 मागीर आमी फाटी ताका ते तुझे उतर सशनाक टाकता सर्गा भाषेंत ट्रान्सलेशन आसा पूण सर्गार देवाचे उतार तीर हा म्हणटा ससनाक सांगता ते उतार तीर जाला कंप्लीट जाला कळ्ळें त्या देखून सर्गार कश्ट ना पिडा ना पूण संवसारांत जावना संवसारांत कोणे करीचें कोणाचें काम आमचें काम आमी मागता आनी आमच्या मागण्या काय म्हणटा आमच्या बाबा सर्गींच्या सरकार पिडा आली मरण आली कश्ट कित्याक ते देवाचे उतार तीर जाला कळ्ळें ह्या संवसारांत जावना ते आमी कोणे करूंक आसा आमी करूंक आसा कशें देवाच्या उतरा प्रमाणे म्हणजे आलोचना चिंता बदलून ते कार्य रूपाक घालूंक आसा कळ्ळें तातूंत परत सपाटी ते काय बरयला संवसाराक देवाचे भुरगे सकयल संवसाराचेर जैत व्हरतात संवसार जैत म्हळ्यार आमचो जेजू पळयला हय जेजूचेर भावार्थ दवरल्या जेजूच्या उतराचेर भावार्थ दवरल्या आतां एक्झाम्पल सांगते जेजून काही म्हणजे पिढी आसतना सांगला न्ही हांवें तुका गुण केलो पळयलें काय म्हणटा तर तुका संवसाराक जैत कोण दिता जेजू काय म्हणटा तुझ्या भावार्थान
वैगे तर संसारात आमकां जैत समस्या कस पिडा येता ना त्या समस्येत आमकां भायर कोण काडटा कोण असो बाबा सोडणे बैल असो तुजो बाबा तू कितलो त्या देवाच्या उतराचेर बाबाक दवरताय समजले आमी सर्वकाम काल म्हणल्यार देव म्हाका ह्या समस्यांतलो भायर काडटा देवान ऑलरेडी आमकां वाटो मुक्त करून दिल्या देवाच्या म्हाका सांगता देव सर्ग सदैवपाच्या आधीन आसा बुनी पृथ्वी कोणाक दिल्या मनशाक जाल्या कळ्ळें ह्या संसाराचे अधिकारी मनशाक दिले पूण अधिकार कोणे उपयोग करीचे आमी उपयोग करूंक आसा देवाच्या भुरग्यान समजलें की जर तर हांव उपयोग करना आनी ती म्हाका देव समस्या काडटा या देव म्हाका काय म्हणटात संदेश दिता म्हण राखून रावले ते बसून आसात आनी कोण देवाच्या उतरान कितें बरयला तसो संदेश देव म्हाका म्हजे लागीं उलोवन आसा ते पातळी मेटा काडल्या आज ते मुखार बोलले कळ्ळें न्ही त्या देखून तुमच्या समस्या कोणी जैतिना तुमचो भावार्थ जिजून कितें केला ताचेर तुमी भावार्थ दवरल्यार त्या समस्या जावन तुमकां भायर येवंक जाता कळ्ळें तर भावार्थ म्हळ्यार कितें भावार्थ म्हळ्यार काय विश्वास कितें म्हणटा पयली तूं आयको ना फर्स्ट टायम आयको भावार्थ ऐकला होय म्हण ना भावार्थ म्हळ्यार काय ऐकला पुढे आसना भावार्थ म्हळ्यार कितें आसतलें काय म्हणजे बरोवसो दुसरो भावार्थ दुसरो बरोवसो फ्युचराक बरो जातलो करतलो ताका बरोवसो जिजो येतलो ते बरोबर बरोवसो जर तर तुमकां भावार्थ घालूंक वचना जाल्यार पवित्र पुस्तकाक समजूंक जायना तुमच्या समस्या वयर जैतून जायना प्रत्येक जण आमच्या मतीर भावार्थ म्हळ्यार काय वता भावार्थ म्हळ्यार आमी काय कोणा म्हणटा हांव डेली मिसा घेता तेच म्हणटा मागणें म्हणटा ते नवन करता हे करता ते येता रे ते आमी काय कितें जावन आसा भावार्थ वयली जर तर भावार्थ घालून वचना जाल्यार आमचें जिवीत तशें जाता ते हांगा ते गावता पूण आमच्या जिवितांत कांय बदलावान येना सकाळी एक आमी घरा गेल्ल्या तर ती भयण म्हणटा ती सक्कड करताली मागण्या पुऱ्यो करताली ती म्हणटा म्हाका भावार्थ कितें कळीत ना येतलो पुरो करता मागण्या करता पुरो करताली पूण भावार्थ कितें जाला कळ्ळें ही तिणें शिकोवन आयकल्या उपरांत एका भावा मुखार त्या दारा तिका कळ्ळें भावार्थ कितें जर तर तुमकां भावार्थ कितें म्हणून समजना जाल्यार त्या देवाक समजूंक जायना त्या पवित्र पुस्तक कितें बरयलां तें आमच्या जिवितांत काय म्हणटात एप्लाय करूंक जायना तर भावार्थ इम्पॉर्टंट तर भावार्थ घालून पयलीं शिकया एब्रेव बरयलो 11 अध्याय पयली ओळ हिब्रूस 11:1 काय म्हणटा पळय भावार्थ म्हळ्यार आमी बरोवसून आसाव त्या संतीचो थाळो आनी आमकां दिसना त्या संती विशान आमकां आसा ती खात्री भावार्थ म्हळ्यार आमी बरोवसून आसाव समज एक आमकां एक आशा आसा बरोवसून म्हळ्यार अनेक रितीन मुखार जावचे या आमची आशा या म्हणजे कल्पना एका रितीन आमी कितें आशा करना आसाव देवाच्या उतरा प्रमाणे भावार्थ काय करता ते आमच्या दोळ्या मुखार हाडटा अनेक रितीन सांगचे जाल्यार भावार्थ म्हळ्यार दोळ्याक दिसांना ते पातय जाल्यार पातय म्हळ्यार देवाच्या उतरान कितें बरयला ह्या आमच्या दोळ्यांनी पळोवंक जायना फुडें सर ताका भावार्थाच्या दोळ्यान मात्र पळोवंक जाता भावार्थ म्हळ्यार दोळ्याक दिसांना ते पातय आमी तेंच्या हुशार दोळ्याक दिसते पातय आमी दिसांना तर आमी भावार्थी मागीर आमी सांगता आमी भावार्थी कशें सांगता तुमी भावार्थी तुमी दोळ्याक दिसचे तर पातय जाल्यार तुमी भावार्थी न्ही आतां एग्जाम्पल दिवचें जाल्यार आतां हांव तुमकां दिसताय ताका भावार्थाची गरज आसा ना कसा की गरज कितें दोळ्याक दिसता न्हू दोळ्याक दिसता सांगते भावार्थाची गरज ना भावार्थाची गरज केंचेक आसा दोळ्याक दिसांना ते सांगते फुडें सर जाल्यार फॅमिली स्कूल आवाज येता
दोळ्याक दिसना ते पातळी बावर जाय आता एक्झाम्पल दिवचे जाल्यार तू गाव दिसता वय तुझ्या सायडीक कोणा या सायडीक बहिणीचे तू ते मा तुका दोळ्या दिसता ते पातळी बावर जाय नाका आता हांव सांगता तुझ्या बंगल्यान कोणा देवाचे दूत आसा कोण आसा एंजल्स राखून बडे म्हणटा वय आसा ते पातळी कितें जायचे कित्याक बावर जायचे पवित्र पुस्तक किती असं ते पाहिजे पवित्र पुस्तकात बरेला नाही आपल्या दुतांना तुझं पाय पात्र्या काढण्याचे रक्त इथे देवाचं नाम किती बरेला ते पात्री तुका बावर जाय डोळ्यात दिसते पात्री बावर त्याची गरज ना समजलं की ताका म्हणटा बावर म्हळ्यार आमी भरवोसन आसा त्या संगतीचो थारो आनी आमकां दोळ्याक दिसना त्या संगती विशयान आसा ती खात्री गॅरंटी म्हळ्यार या पवित्र पुस्तकात किती पुरा बरयला म्हळ्यार जेजून पुस्तक केला ते पूर्ण आमच्या डोळ्या मुखार हाडटा या म्हणजे या भौतिक संसारात कोण हाडटा म्हजो भावार्थ हांव कितले देवाचे उतार ताकी येता त्या प्रमाणे उलयता उसारता आणि म्हणजे आलोचना चेक करता कळले त्याला काय होतं तुम्ही कसले डोळ्यात दिसना हाडले म्हणजे डोळ्या मुखार येता आता एक्झाम्पल सांगचे जाल्यार हे तुम्ही घर बांदला वय कसे बांधले घर पहिले स्टार्टिंग काय गेले घर बांधताना पहिले काय गेले तुम्ही पहिले काय गेले प्लॅन केले वय प्लॅन कसे केले म्हणजे घर असे असावे म्हणजे काय म्हणतात हॉल असे असायचे म्हणजे किचन वॉशरूम कसे असायचे म्हणजे असे प्लॅन केले प्लॅन काय असले पहिले ते जाऊन गेले प्लॅन मोनात असले डोळ्या दिसताले ना समान मग तुम्ही चिंतले मोनात अशाचे करीत अशाचे असावे घर म्हणजे वेगळी आता खाला जाताना चिंता असे असा समुद्र डोंगर असावे चिंचे मात वेगळी केदाला ते डोळ्या मुखार येता केदाला तुम्ही प्लॅन आताचे म्हणता सुद्धा पहिल्याचे आता इंजिनिअरिंग तो ब्लू प्रिंट करता तसे ते पहिले तसे ना प्लॅन केले कोणा कॉन्ट्रॅक्ट कोणी सांगाले मग अशी गरज आहे वेगळी तो समजा दर्शावा स्क्वेअर फुटा कळले तुम्ही त्याला जाय जाल्ले पैसे दितात वेगळी ना जाल्यार एका जाय जाल्ले वस्तू सप्लाय करतात सिमेंट जावं दी जल्ली जावं दी या रॉड जावं दी आणि किती गरज आसा तरी तुम्ही दितात पैसे रुपयान या आणि दितात त्याला काय झालंय तुझ्या मोती असले डोळ्यात दिसना प्लॅन त्याला पिक्चर एक तुझ्या डोळ्या मुखार आयले तसेच समोर भावार्थ कार्यकर्ता म्हळ्यार जर तर देवाच्या उताराची समजून मिळल्या आपल्याक त्या उतार वेळ कसून त्याप्रमाणे आलोचन केल्यार ती उतरा भावार्थान उसारल्यार कितें आत्मीक आसा डोळ्याक दिसना संख्यो आमच्या डोळ्या मुखार येतात समजले भावार्थाचे काम ते भावार्थ कार्यकर्ता डोळ्याक दिसना म्हटले आमच्या डोळ्यावर पुरेसे करता या डोळ्याने दिसना देवाच्या उतार कितें बरयला पळोवंक जायना त्याला तुम्ही भावार्थ एक्झाम्पल आता ऐकले भलायकी ना समस्या प्रॉब्लेम दिसता पण देवाचे उतार काय म्हणता त्याच्या गायनी तो बोलवता ना जर तर तो भावार्थ खाती येता सत म्हणता देवाचे उतार उसारता जाल्यार डोळ्याक दिसना पण उसारता जाल्यार एक दीस आमच्या डोळ्या मुखार त्याची बरी झाली भलायकी म्हणून जाता प्रेज गॉड उलयतना सिस्टर करून आली कोण एक बहीण पयली आमकां मेळ्ळी आमकां उदास ना आम्ही तुका मागून देवाचे उतार सांगून गेली तिथं काय कॅन्सर ब्लड कॅन्सर असला आमकां गोष्ट ना आम्ही मागून पुढे गेले देवाचे उतार वाईट बुक दिले त्यावेळेस ही ऐकूनच्या परिस्थिती नक्की समावेश पण आम्ही आमचे काम बिगाला येयले पण ताणी काय केले म्हळ्यार ते उतार दिले सांगून रिपीट करून सोडून तिका पोर मेळ्ळी की खासदार ती पण ताची ओळख मेळ्ळी की ती काही ओळख मेळना तुम्ही एक दिवस तुम्ही आयल्यात आमच्या हॉस्पिटल मागून आज बरी हेल्थी आसा घटमूट जावन कित्याक तिने देवाचे उतार ते भावार्थांतीने उसारले आणि देवाचे उतार कितें बरयला कित्याक तिने कुडीन ते अनुभव केले आता पवित्र पुस्तकान कितें आसा या जिजून कितें केला आमचे सेन्स नॉलेजर हे 5 इंद्रियां समजून आमकां जायना ताका जाय ते 6th सेन्स भावार्थ असल्यार मात्र पवित्र कितें बरयला ते समजून जाता आणि तो 11:6 काय बरयला पळय 6 11 or 6 11:6 आनंद और
तरी पूण भावार्थाविणे कोणाच्यानी देवाक मानवंक जायना. देवाच्या उतर किती म्हणटा भावार्थाविणे, भावार्थ नसताना कोणाय वरवीं देवाक मानवंक जायना. अनेक ते सांगचे जाल्यार जर तर दोळ्याक दिसचे तर तुम्ही पाती येता जाल्यार देवाक मानवंक सादी आली. आता या उतराप्रमाणे आम्ही देवाक मानवाले हांव कितें ना वैगी देवाचे उतर भावार्थ नसताना कोणी जावन दिलो हे दोळो मनीस जावन देवाक मानवंक जायना. कित्याक देव म्हणून या दोळ्याक दिसता दिसा थोडासा भावार्थ माग भावार्थ म्हणजे दोळ्याक दिसना देवाचे उतर कितें बरयलें तें पाती ताका म्हणजे भावार्थ समजलें की त्या लागून आम्ही आमकां दिसता आम्ही भावार्थ केले वैगी आम्ही लांब आम्ही सांगितलं आमकां हे गुंतून हाडले भावार्थ आमकां एक इशी गेला भावार्थान मागा म्हणटात भावार्थ म्हळ्यार खाले म्हणून भावार्थान खाले मागचे आमच्या मध्ये भावार्थ म्हळ्यार जालें भावार्थ म्हळ्यार आम्ही सदां मिसाळ येता आम्ही मागणे म्हणटा ते करता ते येता ते आम्ही भावार्थ म्हणजे दया हे जाल्यार स्वताची समजणी मेळ्ळी देवाच्या उतरां मनीफात जाल्यार आमकां कळी जालो भावार्थ म्हळ्यार हे विशय. तर भावार्थ म्हळ्यार दोळ्याक दिसना पातयेचे आमी तेंचे पातयेचे दोळ्याक दिसचेच पातयेता. आता पिडा आयली म्हणजे द्या डॉक्टर एक रिपोर्ट दिता तर दोळ्याक दिसता रिपोर्ट दिलो ताणें सांगलें पुरो फॅक्ट दोळ्याक दिसता तूं दाखयता रिलेट दोळ्याक दिसता वयली आमी तेंचे पातयता पूण सत देवाच्या उतर आमी पातयता ना सत कितें म्हणटा भलायकी विशयान वो कार्ड पळय 1 Peter 2 कितें वाचना 1 Peter 2:24 पहिले पेद्रो दुसरो अध्याय 24 24 वर्ष आम्ही पातकाप मरून पवित्रपणात जियेंचे खातीर कुसायलेले आपले कुडीत ताणे आमची पातकां वयली ताच्या गाया वरवीं तुम्ही गुण जाल्यात. काल म्हणल्यार गुण जाल्यार बरी लागी जातले काल म्हणल्यार जाल्यार आमी काल मागता देवा लागी जर तू गुण करत मग ते चिंतून मागून जातल्यार तेला लागून तू खेळा भावार्थ काल म्हणटा गुण जाला तू काल म्हणटा भावार्थानुसार तू करताय जसं तुझ्या काय म्हाका गुण केला हांव तुका रत्न दिता काल करता तुजो भावार्थ एक दीस तुझ्या दोळ्या मुखार तू काल पातयलाय भावार्थान तुझ्या दोळ्या मुखार तुवें अनुभव करशी करता पळयस जर तर तू मागताय देवा म्हाका बरो कर तू आनी बरोसो म्हणले बरोसो म्हणजे नाका करतलो त्या जाल्यार करतलो कोणाक येता की मेल्या प्राणी करतलो भावार्थ काल म्हणटा तू गुण जाल्या म्हणल्यार तसोच 2000 वर्सां पयलीं जेजून आमची पाताक शिरा पुरा काडून गेला तू गायलो कोणापासून तू आमच्या पासून त्या गायांनी ताणें आमकां गुण केला तसो तू भलायकी म्हणून ते जाल्यार तुजी चिंता देवाच्या उतरां बदलिताय भावार्थानुसार मात तुजी चिंता बदलूंक जाता ते जाल्यार ते उतरांत आसलेली सतत तुज्या जिवितांत तुजो अनुभव कर ताका म्हणजे तुजो भावार्थ तुका संवसारांत जाय दिता कोणी न्ही तू कितले देवाच्या उतराचे भाव दवरलाय तुका दोळ्याक दिसता ते पातयेवन आसाय की त्या देवाच्या उतरांत कित्या दोळ्याक दिसना ते पातयेवन आसाय ते तुजे वयर आसा त्या ह्या संवसाराचेर आमकां जैत कोण दिता आमचो भावार्थ भावार्थ कोणाचेर देवाच्या उतराचेर समजलें की देवाचे उतार आसा देव जावन आसा आता भावार्थ म्हळ्यार आता तो भावार्थ कसो येता भावार्थ कसो येता मागणे केल्यार जाता उपास केल्यार भावार्थ येता गे कसो येता भावार्थ एक महिने अंगडीर मेळटा गे अर्द किलो 1 किलो मेळ्ळा एक गेल्यार मेळटा गे भावार्थ इस्रायल गेल्यार भावार्थ मेळटा गे या तुमचे खारपूड अग्गी आनी आतूर गेल्यार भावार्थ मेळटा गे एक मतीचे महत्व असायचे भावार्थ कसो जाता पळय रोमनांत बरयलो 10 अध्याय 17 ओळ काय म्हणटा पळय रोमन्स 10:17 10 अध्याय 17 ओळ तर संदेश ऐकले नेमके
भावार्थ उत्पन्न जाता आणि क्रिस्ताक प्रगट केले रीती संदेश ऐकून मेळटा. काय म्हणतात देवाच्या तर संदेश ऐकल्याने संदेश म्हणजे बोली तो जेजू विषय ऐकल्याने कोणा विषयात क्रिस्ताक प्रगट केल्यावर तो संदेश ऐकून म्हणतात. केदार तुम्ही देवाचे उतार स्वतःची शिकवण सण आणि सण ऐकतात त्या बायबल कान गट्ट वाचतात ऐकून मनात येणार तुम्ही मौन असल्याने बावर ना ऐकायचे कसं शिकवण नाजाल्यावर गट्ट वाचले तुमच्या कानात ऐकायचे ऐकून ऐकून बावर देतात. वेगळे आम्ही मागण्या कशा करतो सडावा ऐकून चपली करतो आम्ही सायलेंट सायलेंट होई घे तर सायलेंट प्रेयर केल्यावर तुका भावार्थ येता की भावार्थ कसं होता ऐकायला तुका जाईत समस्येवर कोण देता तुझं भावार्थ होई घे तू सायलेंट केल्यावर तुका ऐकत आहे ऐकत आहे तर आम्ही कसे मगाचे कसे उलीचे तो अडुकते करायचे तुका ऐकायला करू शकता काय काय समजलं की देवाच्या तर बायबल कान वाचल्या ते काय होता पेज कमी बाय हिअरिंग बाय द वर्ड ऑफ गॉड एकटी ऐकून आता इकडे कोणी फाळ बाबा सांगून आता खाली व्हायरस आहे ऐकून खाले आता ऐकायल्यावर खाले आता बिरादात होईल तसेच देवाच्या उतार ऐकायला ऐकून ऐकून खाले आता तर आम्ही चढ देवाचे उतार ऐकत आम्ही चढ सगळं मागण्या करतो बसून असतो त्यांचे चढ करतो आम्ही दोन्ही नाही दोन्ही करणार तर भावार्थ कसं येतात जर ऐका ना झाल्या तुम्ही या गट वासी ना तर भावार्थ येणार तर भावार्थ येणार झाल्या काय करता तुम्ही समस्या येताना काय काप येतात प्रॉब्लेम येताना तो येऊन मागून येऊ आहे म्हणून म्हणतात तो का होतो ना तुमच्या भीतर दिसतच असा तुमच्या बद्दल हर एक लगे देवा तुम्ही सतत गल्ल्या काय झालं का देवाचे तर ऐकून ऐकून तुमची चिंता बदलेली आहे तुम्हाला तो भावार्थ तुमच्या समस्येतून देवाचे उत्तर ऐकूनचे वेळ इम्पॉर्टंट. आता तुम्ही काय करणार असाल ऐकून असाल वेगळी ऐकल्यावर मी तो भावार्थ येतात आणि किती तुम्ही भावार्थात कितल्या खाण गेला त्याप्रमाणे तुमच्या जीविताचा रिझल्ट मिळतात. समजलंय तुझं भावार्थ तुला या संसार जाईल देतात त्या भावार्थ कसं होता ऐकून ऐकून म्हणजे जिजू विषय बरी करू ऐकूनची इम्पॉर्टंट. समजलं की त्यातून आम्ही आता सण काय करायचे आम्ही भावार्थाचे झाल्या डोळ्यांची सांगायच्या पातीचे झाल्या काय करायचे शिकवण स्वतःची शिकवण असावं मस्त असावं स्वतःची शिकवण ऐकायचे आणि बाईबल वाचताना मनात बसचे नाही बुक असतात भावार्थाची बुक असतात उसारची काय करायचे वाईट बुक असतात बसवणे असतात प्रॉमिस असतात ती गोष्ट आम्ही कानाग ऐकूनच्या बरी वाचायची तर ते ऐकून ऐकून भावार्थ कसे आमच्या नेगेटिव्ह ऐकायला ऐकून बिरांध्यात होईल त्या टीव्ही मोबाईल ऐकून खाल्या तर बिरांध्यात होईल तसे झालं फला काय जाता पण जाता की ना थोडे म्हणतात खाल्या बटाटे गेल्यावर वाय जाता पण ते ऐकून बिरांध आहे ते केले मग तो वाय गेला होईच तसे तर देवाच्या तर ऐकून ऐकून खाल्या आता त्यांचे ऐकून वाय आहे वैली तसे ते उतार ऐकायला तुमचं खाल्या आता भावार्थ तुम्हाला देवाचे उतार ऐकूनचे इम्पॉर्टंट. आणि भावार्थ दोन टाईप तुझ्या देवाचे उतार तुझ्या मनात पाठीवर त्या खालचा जाऊन पाठी तुझा तर देवाचं होतं तू मनात जाऊन पाठी येणार तुझ्या जीवितात काय बरे पण पडून गो जाईन पुढं असं मनात जाऊन पाठी येणार काय बरे पण जाईन केवळ खाल जाऊन पाठी येत आहे जायचं तुझं भावार्थ कसं मन असो ह्युमन फेथ म्हणतात म्हणजे डोळ्यात दिसल्या माताने पाठी आता पण आमच्या हुंकार तू जेसूची खूर दिसली मागेचे बाकीच्या मुंगाला गोड तुला ह्या मुंगाला मात असो डोळ्यावर दिसल्या मात तर ह्युमन फेथ म्हणतात आम्हाला एकदा उंच असतात तो आलता दलता डोळ्यात दिसल्या मात मध्ये कोण खाळ जाणून पाठी येतात देवाचे उतार त्याचा अद्भुत असण्याची गरज ना
तो देवाच्या तर कालगरीला ते पाठी येतात कळली तसं व्यत्यास कोणता आहे मोना दाम्पत्य या कांडा दाम्पत्याचे व्यत्यास कोणता आहे मोना दाम्पत्याच्या म्हळ्यार एक्झाम्पल तुमचे लगे ते 10 रुपये समजले कितले 10 रुपये 7 रुपये मेकल्या दिल्या तर तुमचे लगे कितले रुपये होतात 3 रुपये होई की ते 3 रुपये दोड्या पळून मेळटा की दोड्या दिसतात की होई की आपटोंक जाता की फील जाता की 5 सेन्स आसा की पळोंक जाता की कस करूंक जाता की कोणे शिकयला दाव सात गेल्या 3 म्हणून इसका होई संसार काल हंदा दाव 7 गेल्यार 3 एकही दाम्पत्य नसायचे ते मनात आम्ही कळला होता मन केल्यार त्यांच्या विषयात उलयता दोळ्याक दिसते खळटा दाम्पत्य म्हळ्यार तुझे लागीं कितले रुपये आसा 10 रुपये कितले 10 रुपये आसा ते 10 रुपयान 7 रुपये एकल्या दिले जाल्यार कितले उरता तुझे लागीं 3 जाल्यार सेम जालें मनात आमी 3 खळटात आमी 3 काले व्यत्यास काले व्यत्यास डिफरन्स काले आता कशें करता देवाचे राज आणि संसार राज म्हणून व्यत्यास आसा उडासर देवाचे राज चलता भावार्थान एक्झाम्पल म्हणजे आता जेजू काही पिढी असताना त्या काय म्हणता उठ आणि सर पयली भावार्थान एक उठता आसले तो उठलो सरलो संसार तशें न्ही एक्नॉलेज म्हणजे तो खाली शिकला ताचे वेळेर एक्झाम्पल आता त्या वेळार जेजूच्या आता सद्दां धाकट्यार एक पिढी आसता म्हणून गेल्यार खाले करतात ಅದಕ್ಕೆ ದೊಡ್ಡ ಆದೇಶ ಮಾಡಿ डॉक्टर काले करता टेस्ट करता वही टेस्ट करता एक्सरे की पूरा स्कॅन निकाल पडता आणि माने ऑपरेशन करता वही पण तो काल शिकला त्याच्या वेळी पण देवाच्या राज तशी नाही भावार्थान उतरा उलेली दिसू काल म्हणजे तू दिस तुझ्या भावार्थान तू बरं केलं ओस देवाच्या रासात उतरा भावार्थान उतरा सांग केली संसारच्या रास समजा तू खाली शिकला त्याच्या वेळी कळले की व्यत्यास कळले की त्याला 10 - 7 किती होता होता आहे 700 प्लस किती आहे तुम्ही सारे जे प्रश्न किती आहे विचारला काय आहे कसे असतंय हा किती आहे आता विचारला किती आहे देवाच्या उतरांवरला काढा लूक 6:38 काढा लूक 6:38 तुमका सवाल एक दिला होता कसे जाऊन लूक 6:38 काय म्हणता म्हणले की मेल्टा म्हणजे ब्रदर मिळणार वास मग किती वाजता हैरान दिया काय म्हणले हैरान या हैरान दिल्या होण्याला तरी सडत हा ती म्हणता सडत तू कोणाच्या पाहिजे मेजॉरिटी मिळेल काय म्हणतात हैरान दिल्या होण्याला तरी सडत संसाराने ते पुढे देवाचा सगळा नेता किती म्हणजे आम्ही हैरान दिल्या होण्याला तरी सडत किती झाला सांगा आता बोले ना तुम्ही जमते आम्ही दिल्या होण्याला तरी सडत सोड होता की तू काय म्हणता बेटी आम्ही असे आमच्या जंगलात उड्या संसाराने तेवढे देवाचा तो दिला सड नेता दिता म्हणला की तर आता किती असेल लागी आता किती असेल पैसे नाही पण आता बनवले ना आता तुम्ही सांगले दिल्या सड होता नाही पण दिया नाही मला पुढे जाऊ सड होता की पुढे जाऊ तुम्ही सांगता मला हैरान दिया बोलायला तसं अर्थ तिने सांगले देवाच्या राजात दिल्यार सड पण संसारी रीतीनं तू कोण आहे म्हणतो 100 रुपये समजे द्या 50 मका दिले तू कोण झाले वेगळी कोण देवाच्या राजात काय होतं ते मल्टीप्लाय ते बोलेला पडे खाल्या पडे हैरान दिया आणि तुम्ही काय देता हा तुम्ही दिल्यावर मग तुम्हाला देतात हैरान तुम्ही दिना झाला तुम्हाला देतात की हा
तर आम्ही देवाला की काय मागता देवा मगा दी दी म्हणा देव घाल म्हणटा यारांक दिया त्याला तुमका दिताले तुम्ही दी नसताना यारांच्या जीवितान बियो घाल नसताना तुम्ही देवाला कितले मागल्या उपवास कर मागल्या तो दिता मेळटा सिस्टम घाले यारांक दिया दिल्यार मात मेळटा कशे बोलेला वर्त्या मापान दामोन हालोन आणि बरोवन तासे मेजून तुमच्या लेसांत घालताले कोण पळय देवाच्या उतरांत बरयला दोळ्या दिसता दोळ्या दिसना पण देवाच्या उतरांत बरयला हे सत मानता भावार्थान दोळ्या दिसना भावार्था सत मानून काम करता बळे ताका म्हणजे तो खाड जावन पातयता या भावार्थाक या खाड जावन पातयंगू एकच एविडेन्स काले देवाचे उतर देवाच्या उतरांत बरोबर नसल्यावर मात्र ते म्हाका भावार्थान पातयंग करता ताका प्रूफ दुसरे ना दोळ्यार दिसचे प्रूफ तेंचे ना बरोवन दिसना आता ताच्या गायनी गुण जालो दोळ्यार दिसता दोळ्या खाली दिसता पिडात वेगळी गुण कोण पातयता ताच्या गायनी बरो जाला गुण जाला अर्थ दिता उतरान वेळ कसिता उसारता तो ताच्या जिवितान देवाची महिमा पळयता ओके अनेक एक्झाम्पल दिवचे जाल्यार मागीर तो बायबल काम घेता तिकाचे मोबाईल आसता तिकाचे आता तुझ्या आधार काले आसा हा तुमची तर गेल्या जाय कशे नाका आगे बसल्या दिवता आता तुझ्या हाताला काले आसा म्हणजे सवाल देवाचे उतर मी तुका फिजिकली सांग दोळ्या काले दिसता तुका बायबल वयली एक बायबल कसो रूप आसा पळयतना कसो रूप आसा मागीर एक कवर आसा वयली ओपन करतना कशें दिसता तुका तेंचे रुपार दिसता वर्ड्स दिसता एक बुका रूप आसा एक बूक वयली तुका फील जाता टच जाता वसो जाता पण एक वास घेवपाक तेंचे जाता तो कितें म्हणना तेंचे एक वाक्य चैतन्याची समाधी करून मेळ्ळी ओके कळटा आता तुका वाचून कितें जालें आता वयली दिवून केला समाधीची आम्ही आता भावार्थान देतो आसा आता तुझे 5 इंद्रिया पंचदेवताने डोळे कान आयकोनचे आणि स्मेल टेस्ट स्मेल फर्स्ट पूरा सेन्सेस या मन पूरा कालंगा वो एक बुक आता ही बुक म्हणून तेच्या पद्धतीने काढतो तिथे मना जाऊन मन आसा समजली तिथे मन सांगतो एक बुक आता हांव एक तुका देवाचे उतर दिता आता तुझे तोंडार काल म्हणले बुक आता तुझी येऊनची जाव बदलता ओके जो स्वादे जॉन चॅप्टर म्हणजे मार्क ओपन कट म्हणजे लुक अप नेक्स्ट जो पहिलो अध्याय बस काय बोलला पण वाच पहिली ओळ शब्द मनीस जाता ओके वाच वेळा काळापूर्वी शब्द असलो शब्द देवासवय असलो शब्द देव जाऊन असलो खाली वाचले नाही का वेळा काळापूर्वी शब्द मिळाला उतार असले वर्ड आणि शब्द कोणासवे असलो देवासवे असलो आणि शब्द वेळा काळापूर्वी शब्द असलो शब्द देवासवय असलो शब्द देव जाऊन असलो शब्द देव म्हणून मी धंदो काय बोलला देव कोण जाऊन असतो देव शब्द उतार असं देव वेगळी देवा आधी सकले देवाचे उतार म्हणतात शब्द सुदेव उतार सुदेव तर तुझ्या आता कोण असा कुठं काय मिळत नाही तुझे सेन्स नॉलेज काय म्हणता
भूक. आता भावार्थ काय म्हणता देवाचे उत्तर असं पाचे जाईल काय चौदावी असते 14 आणि शब्द मनीस झाला आणि आमच्या मध्ये आता शब्द मनीस झालो कोण बरी माहिती काय म्हणले तुझ्या उत्तराप्रमाणे म्हणजे ते जाऊन नाही त्याला काय झालंय कोणत्या म्हणजे सत्य गर्भ झाली आणि उद्धार या संसारामध्ये जाऊन होईल तर तुझ्या कोण उत्तराप्रमाणे कोण तो जेजू पतीत आहे भगवंतान कोण डोळ्या घाला म्हणतात त्यांच्या पतीत आहे डोळ्या दिसते की भगवंतान पतीत आहे त्या रक्तस्रावाचे स्त्री आहे जेजू का पडतो पुढा सांगितलं कसलाय तुझे काय झाले 12 वर्ष जाऊन असली गुण झाले जेजू काय म्हणतात तुझ्या भगवंतान बरी केली जवळ जेजू या संसारात फिजिकल आहे थोडासा की त्याच्या सगळं त्याच्या भीतर आहे आता जेजू पुत्रामध्ये पाहत असतात भावार्थाने तू कोणा आपण असाय की दोन ड्रॉप केलं तू आता भावार्थान कोणा आपले देवाच्या उत्तरावळी कोण देवाचे उत्तर कोण बाईबल कोण जाऊन असा देवाचे उत्तर पुढे काय होती वेळा काढ्यापूर्वी देव जाऊन असतो शब्द देव सुद्धा नाही देव शब्द मग काढून वाचत आहे आणि शब्द म्हणजे सर्व कोणतो तर तू डायरेक्ट कोणा आपण असाय तयार असाय तर उभे राहू जेजू भेटतो का कसे नाही जेजू जेजू कसे नाही आता तुझे बुद्धी काही कसे नाही जेजू बाबा बरं जेजू दिसा तुझे उत्तम पाहत सत्य कळीत केल्या म्हणजे नेणार होणार साहित्यपोटी मनाच्या भावार्थानं तुझ्या शोधून प्रयत्न केल्या बक्षण मागता त्यावेळेला जेजू तुझे उत्तराम तुझे माका शिकेले वेळा काळापूर्वी शब्द असलो शब्द देव असले असलो शब्द देव जाऊन असलो आणि शब्द मनीस जाऊन या संसारात आयलो यावेळेला जेजू भावार्थानं हांव तुका आपून आसा जेजू भावार्थानं हांव तुका आपून आसा जेजू तुझी सकत म्हज्या कुडींत वळून आसा जेजू तुझी सकत म्हज्या कुडींत वळून आसा जेजू तुझी सकत म्हज्या कुडींत वळून आसा तुझे वेळ भावार्थान जेजू भावार्थान तुझ्या कुडींत वळून व्हेरी गुड जेजूची सकत म्हज्या कुडींत वळून आसा जेजूची सकत तुका सांग तुझी सकत म्हज्या कुडींत वळून आसा जेजू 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 तुझी सकत म्हज्या कुडींत वळून आसा
जेजू तुझी सकत म्हज्या कुडींत वाडत आसा जेजू तुझी सकत म्हज्या कुडींत वाडत आसा जेजू तुझी सकत म्हज्या कुडींत वाडत आसा जेजू तुझी सकत म्हज्या कुडींत वाडत आसा जेजू तुझी सकत म्हज्या कुडींत वाडत आसा जेजू तुझी सकत म्हज्या कुडींत वाडत आसा जेजू तुझी सकत म्हज्या कुडींत वाडत आसा Praise God. Praise God. तुझ्या पुढे काय दूर तुम्ही असते की पेन काय संतान उत्तर चालेल कसं समाधान आहे खाली बोजे सकल गेल्या हळू समज देवाच्या उपरा काय असा सगळं ते झाला तू खाड जाता हा गेल्या एकदम कसे पडत गेले आम्ही देवाच्या उपरामुळे वय दिसते पडते आता भावार्थ काय म्हणतात डोळ्यांनी सांग देवाचे उतारच देव भावार्थ भावार्थान भागलेले माते उतार तुला अनुभव करून जाता तुम्हाला जेजू तुझं मस्त मोकळा आता समजा रे आता ते मला ते सांगून जाईना एक्सप्लेन करून जाईना एक संतोष एक समाधान कळले ते भीतर अनुभव करचे केदाळा तू खाळचा पण पाहते वा समजले तू जर तर खाळचा पण पाहते नाही तुझ्या सेन्स नॉलेज पाहते येत आहे तुका कालाजीने फील जायचे अनुभव जायचे आमका पडाय विचार करताना अनुभव जायचे म्युझिक बरे असं मागे बाहेर आले तर झालं देऊन आहे असं इमॅन्युअल झाले देवाच्या सगळा सदंगड असा काय विचार घेताना मागणी त्या मागण्या करताना मागणी बाकीच्या वेळा नाही तो इमॅन्युअल ते कामा घेता आले तो आमका सोडतो आम्ही याचे त्याला सोडतो लोक सांग आमच्या तिथं आमच्या सांगत असं तरी एका वेळा तो आमच्या सांगत असं तुम्हाला उतार म्हणजे देव जर तर तुला उतार करतो ना देव कोण म्हणतो तुम्ही किती म्हणे येते जेजू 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 उतारच देव वैगे उतार काय म्हणतो ना देव कोण म्हणतो आम्ही आजकाल काय करतो देव देवा नातल्या जागेला मी सुदूर असावं त्यातून देव असं अनुभव आमका आणि ती जाऊ ना त्यातून आम्ही ते यांना जाऊनचे चढ आम्हाला ते जाऊनचे ते बोर जाऊन जाऊ पण आमचे समाजसे मात्र पर्याय आहे असं वेळे जाऊन जाऊ की त्या देव तुझ्या लागीच असा तुझ्या भीतर असा तो उलयता तुझे उतरा मारीत व्हा केदार तू स्वतःची शिकवण ऐकत आहे तो त्यांच्या मुखात उलयता किंवा बायबल कान वाचताय देव ते उतरा मारीत व्हा डायरेक्ट तुझ्या लागू येतात त्या देवाक तू समजून जायला त्या देवाक तू ओळखाना झाल्यार तू खंयच्या देवाक आराधना करनास आहे तो पाऊल पडे ते येताना त्याचा बोर्ड आलो अपरिचित देव देव कोण तांका बोलतो ना बोर्ड जाणं त्याचा आराधना करनास त्याला ताणे देवाची काय देवाची ओळख तांका पाऊलानं दिली देव म्हणलो उतरा रूपा त्या हरणी एक वस्तू त्याने उतरा बसल्या वैगी उजवाड उतार असं देव जाऊन उतार मान शिकल्यार त्या देवाक तुम्ही ओळखूंक शकता उतरा मानिफात मान देवान आमकां कितें प्रकार करला ते आमच्या जिवितान आमी अनुभव करूंक जाता प्रेज गॉड हालेलुया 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 भावार्थ म्हळ्यार समजले भावार्थ विचार सांगलेलो मस्त आसा ती रक्तस्रावाची स्त्री आसा ती कशें तिने जैत वेलें आता भावार्थ खंयच्या रितीन काम करता ते शिकी आहे 525 मार्क 525 वेगळी वाचलेली जायते एक वास भेट वास व्यायाम बसलेली जातं लगे एक आता बारा वर्सां रक्तस्रावाचे पिडेन कष्टतली एक स्त्री असली सबार वैजांच्या हातान पडून ती कष्टली आणि आपले असले सगळे तिने वक्ताक करसिल्ले
आता पळया आम्ही एक्सप्लेन करते मस्त लांब जाता आता ती 12 वर्सां जावन वळवता वैगी एक रक्तस्रावाची स्थिती तुम्ही चिंता रक्तस्राव 12 वर्सां वळवता म्हणजे त्याची कंडिशन कशी आसा सध्या तुमकां बघता वैगी एक या 2 दिसांत मनशाक पुरा सांगता ती 12 वर्सां म्हणटाना तिची परिस्थिती कशी आसा ती पळोवंक कशी आसा हा तिका उठून सोडूंक जायच हा इतलेच नाही देवाच्या तर म्हणटा तिने असले पुरा वर्साग वक्ताग वैजांग कसिले आता वैज जाल्यार आमी खाल्या घेता पिडा उण्या जावन पिसड जावन पूण ते काले बरयला मस्त म्हणून सबार वैजाच्या हातान पडून ती कष्टले आणि आपले असले सगळे तिने वक्ताक करसिल्ले तरी कांयपणी बरेपण जडच्या बदला तिने पिडा सडसकर घेतली काय म्हणता देवाच्या तर वळी जाडे वचून पिडा उणे करच्या बदलाक हिची पिडा घालून जावन आसा चड जावन आसा कित्याक चड जावन आसा बघता कारण कितें कारण काय बघता पिडा चड जावन बघता न्ही तिथे एकदा सांगते सिस्टर 1821 प्रोव्हर्ब्स असो न्ही ते मागीर कंटिन्यू करता हे मुखार कित्याक तिची पिडा चड जाली पडटा आत्मीक पतून मुनियो आणि म्हणजे एक सवाल ताचे पहिले मरण आणि जीवित कोणाला लागीं आसा कोणाला लागीं आमचे जिबेर जिबेर तुम्ही काय म्हणता जिबेर आसा म्हणटा तू कोणाला मरण आणि जीवित एका म्हाका बरें जाता तुजेड आसा चिंता कोणाला लागीं आसा मरण आणि जीवित देवा लागीं म्हाका तेंचो आन्सर जाय व्हेरी गुड तुम्ही म्हणटाय ती देवा लागीं अंदर व्हेरी गुड पळया देवाच्या उतरान काले बरयला पळया ओके मरण आणि जीवित जिबेच्या अधीन आसा काले म्हणटा आमचे जिबेच्या अधीन आसा आम्ही काले शिकले दोन विचार मरता जाल्यार देवाचे विचार म्हणना हार्ट अटॅक जावन ऍक्सिडेंट जावन पळय ते घे मरण आणि जीवित जिबेच्या अधीन कोणाची जीव आम्ही खाले कंप्लीट वाचायचं मरण आणि जीवित जिबेच्या अधीन आसा ती मोगान वापरतात ती तिचे फळ खाऊक पावतात जगात फळ खाऊक पावतात आता आमकां कित्याक तांणी सांगलें म्हणल्यार तांच्या मतीर आमकां एकटो शिकयला वय मरण कोणा लागीं आसा देवा लागीं आसा पूण देवाचे उतर काय म्हणटा देवाचे उतर म्हणटा कोण जावन आसा देव सोयगी देव तुका काल सांगता तू खंयच्या आयकताय कोणे सांगले आयकताय देवान सांगले आयकताय की या संसार तुका काल सांगता ते आयकताय देव सांगता मरण आणि जीवित थंयना तुझे जिबेर आसा मरण म्हळ्यार तुझे पंचेंद्रिय बरोबर सांगला 5 इंद्रिया प्रमाणे तुझे जीवनचे उलोवचे या दोळ्या काले दिसता उलोवचे या देवाच्या उतरा विरोध सुरोवचे ते मरण जीवित म्हळ्यार देवाच्या उतरा प्रकार उलोवचे देवाचे उतर सांगतात त्या प्रमाणे उलोवचे आता एक्झाम्पल एकलो मनीस पिडेस्त म्हणटा म्हाका पिडा म्हणटा हुशार ना म्हणल्यार तो काल मरण आसा की जिवीत उलोवप आसा हांव पेशंट बीपी पेशंट म्हणटा हांव शुगर पेशंट म्हणटा तो मरण उलोवन आसा की जिवीत उलोवन आसा काल्याक मरण देवाच्या उतर विरोध उडून वचले देवाचे उतर काल म्हणटा ताच्या गायने तू गुण जालाय वय गुण कर जालो म्हणटा तू भलाय की म्हणटा हांव काय उलोवन आसा कित्याक पडटा की आमी उलोवची उतरां एक एक बियो जावन आसा उडासर तुम्ही एक बी किरलो मला भायर वचून ती वाडटाना जड जावन रूख येताना तातूंत एक फळ येता की जायती फळां येतात वय तर आमी सकाळी जावं सांजे म्हणसर चड उतरां खंयची उलयता मरणाची की जिविताची तर आमच्या जिवितार फळ घाले येता मागीर देवा लागीं मागणें केल्यार तुमचे फळां बदलातात गी बदलातात गी
सकाळी जाऊन संजय सरकारला बिया गेल्या मोसंबीची पहिले देवाला मागतात देवा मका एक फुला निघाले जाताली तुम्ही काही वस्तू मागल्या रे या कोणा ब्रदर सांगल्या रे मोसंबीच्या बिया एक फुला जातात साधी आई जाऊन ते कळटा एक कित्या करणार जिविताने मन केसा आमच्या टिपेरा तुम्ही काल बोलीला त्याचे फळ तुमच्या टिपीदार का हुशार ना म्हणा हुशार तसा नाही भले करत म्हणा तू भले करत असतंय मग तांका ना म्हणा तुका तांक म्हणता मग समजा ना म्हणा तुका समजून समजा मग उडास ना म्हणा उडास ना देवाच्या उत्तराप्रमाणे जीवित उरतात ही त्यांना तुमच्या जीवितात तुम्ही देवाची महिमा पुढवू जाता जीविताने मन काय असा त्या तिची पिढा उडल बसल्या पडे पिढा उण्या जाऊन सळ जाऊन कारण किती होत आली आता दप्तराला घेताना घालवले पिढी सांगितले मग तिथलेच ना अनेक कोण पिढी तो तिघाला म्हणतात कुशल साहेबा आल्या सांगते डॉक्टरांना तो सांगता असो सांगता तुझी काल म्हणता तो डॉक्टर त्या डॉक्टर ते वसून कोणत्या काल म्हणतात ते अनेक ते म्हणतात कुशल साहेबा काल सांगताय ते असा काल झालंय त्यांची बियोगाला असा तिची पिढा उड्या जाऊनच्या बदल्यात काल झाली सोडवून आहे जीविताने मन ते असा तुझ्या जिभेला तू काल उडत आहे त्याची फोडून रक्ताचे उतार लागताय गुलिओ खांडीला लागताय खाय बदलायचे मूत्र बदलायचे समस्या तुलेल्या समस्या देतात तुझ्या जीवितात त्या तिच्या पिढा उड्या जाऊनच्या बदल्यात सोड जाऊन राहिली तर आमच्या जीवितात समस्या सोड जाऊन कारण कोण देवगी सैतानी आम्ही उतराचे फोड आज माझ्या जीवितात घेऊन असा आता परिस्थिती बदलायच्या खाली तर मुळी बळ्याच्या उतराचं बदलायचे सेवाचे उतर उलगवे चढ सुरू करायचे त्याला काय जाता त्या उतराचे फोड आमच्या जीवितात अनुभव करून जातात मरण जीवित मस्त असा मी त्या आता पाठी समजा त्या विषयाला काढल्या मराठी जीवित ते आहे मग इथे कंटिन्यू असं मुखार तिची पिढा सडस्त झाली सबर वैजाच्या हातान पडून ती कष्टली आणि आपल्या असले सगळे तिने बघता कसले तरी काय पडी बरे पण जडच्या बदला तिने पिढा सडस्त घेतली आता कळले ना पिढा किती सड झाली ती समस्या दूर होणार कळले की त्याला समस्या होत आहे म्हणजे समस्येत सडतात मुखार तिने जेजू विषयात ऐकले व्हेरी इम्पॉर्टंट आहे देखून लोका जम्यात रिगून तिने कोणा विषयात ऐकलंय येतो मिसर काल ऐकून असली दोन विषयात येत डॉक्टर गेला काही गेला येत ती पिढा ही पिढा काय झाला गुंड होता म्हणणं आणि ती गुंड होता म्हणणं आणि जायना म्हणणं 12 वर्ष झाली चड्डूला 3-4 दिवस राहायचे असले तुझी 12 वर्ष हे जायना म्हणणं ते ऐकून असले आता कोणा विषयात ऐकून सुरू केलं तिने जेजू विषयात खेळताना तू जेजू विषयात ऐकत आहे म्हणून आम्ही काय वाचलंय ऐकून भावार्थ होता वैकी शिकलाय मी देवाच्या उत्तर ऐकून भावार्थ होता आता जेजू विषयात ऐकताना काय भावार्थ येतो तिने ऐकून काय तिने बिरांत आहे मी ऐकले आता तिने काय केलं कोणा विषयात ऐकून सुरू केले जसे आमच्या जीवितावर समस्या सड असल्यावर आता आम्ही कोणा विषयात सड ऐकायचे न्यूज सुगी त्यांचे कन्नडा TV9 करावळी आले आणि त्यांचे उदयवाणी आणि व्हॉट्सअपवर मेसेज ते ऐकायला फिरात देतात खेळायला तुम्ही आता जीजू विषय तिच्या ऐकतात परत जाऊन तिची समस्या वाट होती झाली येतो मग 12 वर्ष कितले प्रयत्न केले डॉक्टरकडे गेले ते गेले आणि गेले काय परिस्थिती तिची बदलू ना केदारला तिने जीजू विषय ऐकून सुरू केलंय त्याला चालले झाले पण देखून लोक जम्यात रिगून त्याच्या पट्ट्यान ती गेली आणि त्याचे अंग वस्तूर आपडले फकत त्याचे अंग वस्तूर आपडीन जाल्यार हांव बरी जातली म्हण तिने चिंतले तक्षणच तिची
रक्ताची जर सुटली आणि आपली पिडा गुण झाली म्हण तिका जीवा भितर बगले. ओके, आता म्हणजे एक सवाल, आता जेजू येताना जेजू सांगता किती लोक असतात? हरी असतात वेगळी. तुम्ही जिता ही 12 वर्षां जाऊन कसं झाल्या वेगळी 12 वर्षां जाऊन मी रक्त जाऊन असतात ती का वसून जेजू काढून साध्य आहे लोकांमध्ये साध्य आहे तर बायबलला बेस्ट बोलायला साध्य आहे का तर कसे तिने आपले असतो जेजू तर तुमका आता भावार्थ नाही तुम्ही असं नाही भावार्थ आपले जेजू लताय अजून बरेला तुम्ही उडून बसताना तिने ऐकायला पहिले खायला ती डॉक्टरला गेली पिढा होण्या जाऊन बदला सडत ऐकाय कळले की ते केरळला तिने ते 3 स्टेप फॉलो केले त्यांचे पहिले खाले गेले जेजू विशांत ऐकायला समजले की त्यात सांगले तुमच्या समस्या परिहार केरळा जेजू विशांत सड आणि सड ऐकतात ते जाऊन तुम्हाला माहिती ऐकून इम्पॉर्टंट ऐकून भावार्थ आणि तिथलेच नाही की त्या ऐकायला ऍक्च्युअली चिंतल्या म्हणून बरेला ओके चिंत केलं पण इंग्लिश तिने सांगल्या म्हणा से उसारले कळले उसार इम्पॉर्टंट तिने तोंडावर सांगून सुरू केलं की त्या जीविताने मरण घ्यायचा जीभ असा ती काय म्हणे आवसून आपटे झाल्यावर बरी जातली त्यावेळेला एवढं सांगले ती का सांगताना त्यावेळेला आपटे बरी किती जेजू उसार बरोबर फिजिकल असलो त्याची संकट त्याच्या भीतर असली ती आपटी लेवल ती संकटाची तिच्या भीतर वाढली आता तुम्ही आपटी आपल्याला जाईन असतो जेजू आता तुम्ही भावार्थानं आपलं समजले त्यातून भावार्थानं तिने भावार्थानं आपले दोळ्या दिसणार बाई देवाचे उतार भावार्थानं मी जेजूला पडले उतरामध्ये फार भावार्थ तिने तो संतोष ते समाधान तिच्या तोंडाला दिसतं बाई बाई पडे आता तोंड तिचे समजा तिने काय गेले ऐकायला बस ऐकायला मात्र मी तिने तोंडावर ऊस सारले ते व्हेरी इम्पॉर्टंट तोंडावर ती सांगले त्याला केलं तिने केले ते स्टेप तिसरे स्टेप तुमच्या जीवनात पोहितात पोहोचत ते तुमचे काम नाही पोहितात मग खाली करता केला तू देवाचे उत्तर ऐकताय तोंडावर उसारताय ऐकवताय तोंडावर उसारताय ऐकताय तोंडावर उसारताय पोहितात मग तुमचा वाट उठते ना झाल्या ते इथल्या लोकांमध्ये जे लोक होतो तिथल्या सुलाभ समजले त्यातून मुखार काय करायला पाहिजे तेव्हा जेजू आपल्या भितरली सकत बाहेर गेली म्हणून समजलं आणि लोकांपासून पाठी परत माझ्या अंग वस्त्रा कोणे हात लायलो म्हणून विचारी लागलो शिसानी जाप दिन म्हणे लोक तुझ्या अंगार पडतात ते तू पळयताय आणि म्हाका कोणे हात लायलो म्हण तू विचारताय पण जेजू आपणाक कोणे हात लायलो म्हण सोदून हेणे तेणे पळयतालो तेव्हा आपणाक थंय कितें घडला ते जाणा जावन ती स्त्री भियान आनी कांपोन ताचे मुखार आयली आनी पांयां सर पडली आनी सगळे सत आसा तशें ताका सांगी लागली तेव्हा जेजू तिका म्हणालो दुवे तुझ्या भावार्थान तुका बरी केली समाधानान वच आणि तुझे पिडेंतली तुका सुटका जाव. ओके प्रेज गॉड. आता पळय तू मी बरोबर सांगला बरी इतलो लोक आलो ने सत्ता ना पडला असलो जेजू ते कित्या बरे लोक कित्याक ही स्त्री मात बरी जाली तो भावार्थ कसो आयलो ते इम्पॉर्टंट ताका म्हणजे या संसारात तुका जैत दिताला तुमचो भावार्थ निमाणे जेजू काय म्हणता तुझ्या हांवें तुका बरी केलो म्हणटा की जेजू तुझ्या भावार्थ समजले त्यातून तुझो भावार्थ तुका संसाराचेर जैत दिता समजले इतल्या लोकांना आपले आसतले पण भावार्थान कोणी आपलो तिने भावार्थान आपले मात नाही तिने सांगून ती सुरू केली कित्याक जिवीत आनी मरण कितें आसा आमच्या जिबेर आसा समजले तिने उलयली उतरां त्या देखून 12 वर्सां सादी जाल्ले देवाक सादी जाले केन्ना तिच्या भावार्थाक लागून
आधी तुमच्या जिवितांत असाध्य म्हणजे संपूर्ण पूण केन्ना साध्य जाता तुम्ही ते भावार्थान ते झुजल्या वेळा कळ्ळें आता गोलियाताक आनी दाविदाचें नाही कळालें हा गोलियात म्हणल्यार कसो गडाक विजय असो मोठो झुजारी दावीद बोकड्यांक सोडवतलो ल्हान चेडो ताका आनी एका संसार कंपेर केल्यार कशें सादें आनी दाविदाक ते गोलियाताक मारूंक सादें आनी बिलकुल सादें ना संसाराचें पळोवंक गेल्यार पूण दाविदान मारलो न्ही ना कसो मारलो जाल्यार भावार्थावर कशें तो खाले उलयता गोलियात येवन बेस सुन्नाती म्हळ्यार पयले सुन्नात करताले पयली वो आमकां चॅलेंज करता आमी सुन्नात कोणाची देवाची करता देवान मिसळून काडलेली वो बेस सुन्नाती सुन्नात खरी काडलो देवाची कसो आमकां उलयत करताले कोणाचे पतीने असले का भावार्थ दाविदाक देवाचे भावार्थ सुंदर हाची सकत नाही दे हाच्या पहिले तो ट्रेन झाला उडासोरा फाईट बेस्टे देवाचा धाडू ना तो बोकऱ्याक सरिताना त्या आसवेला जाऊन खाली करतालो ते बोकऱ्या पिलांक थोडा मारतालो गदर करतालो खाली येताना सुंदर देव त्यांची बॅटल पहिले आमकां ट्रेनिंग असता ट्रेनिंग पिरियड वचूंक आसा देव ट्रेनिंग जावंक आसा आता तुम्ही आज तुमच्या जाग्यार असल्यार तुमकां आता ट्रेनिंग पिरियड त्या जाग्यार तुम्ही भावार्थान कशे झुजतात तुमचे समस्या येताना कशे तुम्ही त्या समस्या जैत वता ताच्या वेळी तुमचे प्रमोशन असतं तर मात ते उलट्या गोलियातांक फातर जाता आता ताणें फातर काडून गेले गोलियात अशें मारलो वेगळी आता कशे मारताना गोलियात कशे पडायचे आसले मारताना फातर कशे पडायचे कशे पडायचे कशे पोस्ट जाताले मुखार मारताना कशे पडायचे तो कसो उमतलो तर कोणाची सकत ती समजले म्हणजे देवाची सकत मात आमच्या जिवितांत तुमच्या समस्या भायर काडटा संसारिकेची सकत समस्या भायर काडूंक जायना आज त्या गोलियात आसलो ना आमच्या जिवितांत पूण गोलियात बरी जायते समस्या आसा पिडा आसा व्हडली व्हडली गोलियात बरी कशे मारतात तुमच्या शक्तीन जाता सद्या तुमचो भावार्थ उपयोग करून देवाची दोन तरेची तलवार उपयोग करून त्या गोलियाताची तेतली तुमकां जाता तर भावार्थ आमच्या जिवितांत व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट भावार्थ आसल्यार मात्र आमी ह्या संवसाराचेर जैत करूंक जाता तुमचे खाले उडयल्यार खाले उडयल्यार म्हणजे बँक बॅलन्स गेल्यार पूण भावार्थ मात्र घट्ट जाला देवाचे आनी बँक बॅलन्स करून भावार्थ सांडलो की तुमचे जिवीत तेजेर कितले असल्यार काय ना भावार्थ आसा की तूं ग्रेस्त मनीस सांगीत भावार्थावरी मात्र जैत देऊन जाता तो भावार्थ संपक ह्या ब्राह्मणाचे नाही करा कित्याक तो भावार्थ संपक पाहिजे आणि देवा पडले काळ ऐकला वैकी तुझ्या काल्या गोत्रा जाऊन भाईर आयलो काळ ऐकलो दिसलो की त्यावेळेला काय ना आपल्याला बघा काल थाळ ऐकून तो बैसलो आज आमकां देवाचे उतार पवित्र आत्मा जाल्यार आमकां बॅटरी ना आमकां बॅटरी कोणा वयले गळ्याक दिसाचे 4 जण असल्यार मात दे 12 वरां भायर वचूंक जायना बेगीन कोरोना येयल्यार एक वचून देवाचे उतार घेवंक जायना कित्याक आमी कोण म्हूण आमकां गुर्तुना त्यातून आमच्या समस्येवर आमकां जय करूंक जायना समजलें त्यातून भावार्थ व्हेरी इम्पॉर्टंट आनी जिविताची मागे आसा आमच्या जिवेर आसा आमी काल उलयता ताचे पूण आमच्या जिवितांत आमी अनुभव करता अनेक इम्पॉर्टंट ओके आमी आतां थोडे थोडे शिकले ते दिसान चड शिकूंक जायना इम्पॉर्टंट शिकले तुमी कोण जावन आसात बापा पयच्या शक्तीन जायती सता आमकां शिकयल्यापासून आमी तुका दिता प्रत्येक दिसा तुवें आमकां असो भावार्थ कित्याक म्हणून शिकयले तितून सर आमी कितें दोळ्याक दिसता ते पातळे नासले हांव आज तुवें आमकां तुजें उतरां बरें पात भावार्थ म्हळ्यार कितें दोळ्याक दिसना कितें देवाचेर उतराचेर बरयलां ते पातळेचे सत मनशे
भवार्थवरी मात्र या संसार जैतरो उदातामुळे सत आमका केलेल्या सुद्धा तुकारांनी थांब तो भावार्थ हेदोळसो तुझ्या उतरामुळे पाहतो तुझे कृपेन आमच्या तिथे दोरलाय तो आम्ही सड आणि सड कसे देवाचे उतार ऐकून भावार्थ करता तसेच देवाचे उतार तुझे उतार आमका ऐकून तुझे भाव केल्या सुधारणांनी थांब तसे आमच्या जीवितात आमच्या हर एका समाजसेवेला तुझ्या भावार्थावरवी तुझ्या आमका हेदोळसो जै दिल्यापासून आम्ही तुकारांनी थांब असे तुझे दिले जीवित भरून आमचे जीवित आमच्या जीवितात आम्ही अनुभव करून हैरान के तुझे देव तू आमका उमो केलच्या पासून तारगांनी थांब असे तुझे राज अख्खे संसारात प्रगट करून तुझ्या नावा महिमा जाऊन मागता ही सर्व मागणं भेटेल तुझ्या पुत्रा येशू ख्रिस्त मध्ये पाहत आमेन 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 प्रेज गॉड